अचेतूर तालुक्यात भिलवणा येथे सागर साबळे याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्याचे लग्न जुळले होते. तो ठाणे परिवहन महामंडळ नोकरी करीत होता. तो आपल्या लग्नासाठी गावाला आला होता. त्याचे लग्न काही दिवसावर होते, पण लग्नाच्या आधीच त्याला हृदयविकाराच्या झटका आला. भिलवणा हे गाव हळहळ पसरली आहे. भिलवणा या गावात सगळीकडे हळहळ पसरली आहे. SS24 साप्ताहिक स्वप्नशील. नमस्कार.